हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना माझा साष्टांग नमस्कार. तुम्ही पण त्यांना नमस्कार करा हात जोडून, श्री श्री राधा गोविंद. आणि त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी इतक्या सोप्या शब्दात गीता लिहिली आणि इस्कॉनच्या मंदिरांची स्थापना केली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम चालू राहिला नसता. म्हणून श्रीला प्रभुपादांना माझा साष्टांग नमस्कार. तुम्ही सुद्धा नमस्कार करा श्रील प्रभुपादांना. आणि त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आपले मंदिर अध्यक्ष ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं म्हणून मी तुमच्या समोर बोलू शकते, त्या दोघांना सुद्धा माझा दंडवत प्रणाम. आणि आता आपण 11वा अध्याय चालू करूया. विश्वरूप संदर्शन योग. आता मला हात वर पाहिजे तर मला सगळ्यांचे, कारण मी खूप प्रश्न विचारते आणि गप्पा गोष्टी करत आपला क्लास चालतो, बरोबर ना समृद्धी? हो माताजी. हा, तर आता मला सांगा तुम्ही की आपण 10वा अध्याय केला. 10व्या अध्यायाचं नाव होतं विभूती योग. तर कृष्णाने त्याचं ऐश्वर्य दाखवलं की मी कुठे कुठे आहे ते सगळं त्यांनी दाखवलं. आणि मग तुम्ही पण मला सांगितलं ना की सगळं आता हा सिंह आहे, आठवतं का तुम्हाला? किंवा हा 5 तोंडाचा जो साप आहे त्याचं नाव वासुकी आहे. तुम्ही सांगितलं ना मला सर्वांनी? अनम्यूट करून सांगा. अनम्यूट करता येतं का तुम्हाला? माताजी तुमचा आवाज ना कट होत होतं. हो माताजी. बरं, आता येतोय आवाज? हो माताजी. काहीतरी म्हणत होता ना सुरुवातीला. हा, तर विभूती योग आपण केला 10वा अध्याय. त्यात कृष्णाने सांगितलंय त्याच्या सर्व विभूतींचं दर्शन दिलंय. तर तुम्ही मला सांगितलं ना की हा सिंह आहे, हा वासुकी आहे, सांगितलं की नाही? लक्षात आहे की नाही हो तुमच्या? माताजी. हो माताजी.
म्हणजे नाही, माझ्या कृष्णाने लक्षात आहे, तुम्ही सांगितलं तो की तो movie सिंहामध्ये दाखवला होता. बल, सिंह कसा असतो, बलवान असतो ना, खूप स्ट्रॉंग असतो. तर सिंहाचं हो, बल माताजी. म्हणजे काय आपण ओळखलं पाहिजे की कृष्णच आहे. आणि माताजी. एवढे आणि इतर मी तुम्हाला कामधेनू, ती गाय दाखवली, ऐरावत हत्ती दाखवला, लक्षात आहे ना तुमच्या? हो माताजी, तुम्ही प्रल्हाद महाराजांची गोष्टही हा, तर प्रल्हाद महाराजांची भक्ती कशी होती? भक्ती फक्त कृष्णावर भक्ती होती. तर ती जी बुद्धी आहे ती बुद्धी म्हणजे कृष्णच आहे. माताजी. मग कृष्णाने हे सगळं दाखवल्यावर अर्जुनाला प्रश्न पडला की कृष्णा तू एवढ्या ठिकाणी कसा काय आहेस आणि तू या जगामध्ये प्रवेश कसा केलास हे मला बघायचंय. तर हा 11वा अध्यायात कृष्ण त्याचं विश्वरूप दाखवतो आणि तुम्हाला आणि मला पण अर्जुनामुळे हे विश्वरूप बघायला मिळणार आहे. कृपा वाचतेस? हो माताजी. एवमेतत्तया साध्य त्वमात्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपमेश्वर पुरुषोत्तमः. हे पुरुषोत्तम, हे परात्पर परमेश्वर, मी तुला तुझ्या आधी वर्णन केलेल्या तुझ्या रूपात जरी तुला पाहत असलो तरी तू ह्या दृश्यमान जगात कसा प्रवेश केलास हे पाहण्याची मला इच्छा आहे. मला तुला त्या रूपात पाहायचे आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुन काय सांगतोय कृष्णाला की तू तुझ्या विभूतींचं म्हणजे तुझ्या ऐश्वर्याचं वर्णन केलंस, आता तू या जगामध्ये प्रवेश कसा केलास हे मला बघायचे आहे, असं त्यांनी कृष्णाला विनंती केली. मग आता आपण बघूया कृष्ण काय म्हणतोय. आता मला सांगा, तुम्हाला का वाटतं की अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की तुझं मला सगळं विश्वरूप दाखव, असं तुम्हाला का वाटतं की अर्जुनाने हा प्रश्न विचारला? माताजी मी सांगू? सांग. कारण की कौरव आणि पांडवांनी म्हणजे की त्यांचे अर्जुनाच्या इतर भावांना अर्जुनाला दाखवायचं होतं की कृष्णाचा सगळं भगवान आहे. बरोबर आहे. आता समजा जर तुम्ही असं हे आपण समजा जर बाजारात गेलो आणि समजा जर एक खरा टोमॅटो आहे आणि तुम्हाला माहितीये ना हल्ली खोटा टोमॅटो पण असतो प्लास्टिकचा, माहितीये? किंवा प्लास्टिकची फुलं असतात, गुलाब असतं, खरं गुलाब असतं. तर ते जे प्लास्टिकचं गुलाब आहे किंवा कागदाचं गुलाब आहे ते पण लांबून आपल्याला खरं वाटतं की नाही? सांगा मला. हो माताजी. मग ते खरं गुलाब आणि खोटं गुलाब तुम्ही कसं ओळखाल? त्याला हात लावून किंवा त्याला तोडून, हात लावून किंवा त्याचा वास घेऊन पण बघाल ना तुम्ही. हो माताजी. खरंच गुलाब आहे का? त्याचप्रमाणे आपण पण या जगामध्ये फसू शकतो. कोण तुमच्या समोर आलं आणि तुम्हाला सांगितलं की तुम्ही माझ्या आश्रमात या, मी सांगतो ते नाम घ्या कारण मी भगवान आहे, असं जर कोणी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही फसू शकाल ना. म्हणून इकडे अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय की पुढे जर कोणी तुम्हाला फसवायला आलं आणि सांगितलं मी भगवान आहे, तर मग त्यांना सांगायचं बरं तू भगवान आहेस ना, मला तुझं विश्वरूप दाखव. आणि तू जर मला तुझं विश्वरूप दाखवलंस तर मग मी खरं मानेन की तूच भगवान आहेस. म्हणून कृष्ण हा सर्वात श्रेष्ठ आहे, तोच भगवान आहे हे इतरांना पण समजावं आणि पुढे कोणीही फसू नये म्हणून अर्जुनाने हा प्रश्न कृष्णाला केला. आता बघूया यातलं. आता मला सांगा कुठलं उत्तर बरोबर आहे? अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला
त्याचे विश्वरूप दाखवायला का सांगितले? त्याला शंका होती का कृष्णावर? उत्तर द्या. नाही माताजी. तो स्वतःला खास मानत होता का की मी एकटाच कृष्णाचा नाही भक्त आहे? माताजी. बरोबर. मग लोकांच्या खात्रीसाठी कोणी विचार करेल की कृष्ण एक साधा माणूस आहे, बरोबर, म्हणून त्यांनी सांगितलं की तू मला तुझं विश्वरूप दाखव, मग सगळे लोक कृष्णाला भगवान मानतील. नाहीतर तोपर्यंत काही जण काय म्हणत होते? कृष्ण साधा मानव आहे. आता एक साधू आहे, तो काय सांगतोय की मी भगवान आहे. मग ज्यांनी भगवद्गीता वाचली आहे तो काय सांगेल? मला तुझं विश्वरूप म्हणजे सार्वभौमिक रूप दाखव, तरच मी म्हणेन की तू भगवान आहेस. आता हे विश्वरूप जे आहे ते आपल्याला दिसतंय. कृपा वाच. हो माताजी. मन्यसेत यदि तच्छक्य मया दुष्टुमिति प्रभो योगेश्वर ततो मे दर्शयात्मानमव्ययम्. हे प्रभू, हे योगेश्वर, जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमचं विश्वरूप पाहू शकतो तर कृपया मला तुमचे असीम विश्वरूप दाखवा. हरी कृष्ण. आता अर्जुन आहे तो कृष्णाचा कोण आहे बरं? मला सांगा. सखा, मित्र. करेक्ट. आणि कसा मित्र आहे? नुसता मित्र आहे की बेस्ट फ्रेंड आहे? आता इतरांनी पण उत्तर द्या. बेस्ट फ्रेंड. बेस्ट फ्रेंड आहे ना? सर्वांना पटतंय ना की बेस्ट फ्रेंड आहे अर्जुन? हा. तरी पण अर्जुन बोलताना कसा बोलतोय बघा, की तो म्हणत नाहीये. आता समजा जर तुमचा कोणी बेस्ट फ्रेंड आहे किंवा अगदी बेस्ट फ्रेंड, एक मैत्रीण आहे किंवा मित्र आहे जो बेस्ट फ्रेंड आहे तुमचा, आणि समजा जर तुम्हाला काही त्याच्याकडे मदत मागायची असेल, मे बी तुमचं होमवर्क लिहून झालं नाहीये, तुम्हाला त्याचं पुस्तक पाहिजे, किंवा तुमच्याकडे कलर पेन्सिल नाहीये किंवा रबर नाहीये आणि तुम्हाला काहीतरी पाहिजे, तर तुम्ही काय त्याला सांगता? मला सांगा. माताजी, म्हणजे की त्याच्या नावाने हात मागतात, जसं की अर्जुन म्हणजे की एका मला पेन्सिल दे किंवा रबर दे, आणि इतर अद्वैत बोल. आपण सांगतो घ्यायचं असेल तर मी घेऊ का? बरोबर. आणि कोण सांगणार आहे? अद्वैता. श्रिया. श्रिया. मला नाही माताजी. मग आणि कोणाला सांगायचं आहे का? सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. हा सोपा प्रश्न आहे. जर तुम्हाला तुमच्या मित्राला काही विचारायचं असेल की मला पेन्सिल दे, तर तुम्ही कसं त्याला विचाराल? माताजी, तुम्ही आता शिल्पा अशी काहीतरी म्हणाली ना तिचं नाव, हा समजला नाही कारण की हा खूप सोपा प्रश्न आहे. बरं, आणि कोणाला बोलायचं आहे? चालेल. हा, तर आपण असं आपल्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं नाव घेऊ आणि सांगू की मला पेन्सिल दे किंवा रबर दे. आता इकडे अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप बघायचंय, आणि अर्जुन कोण आहे? त्याचा बेस्ट फ्रेंड आहे आणि खूप शुद्ध भक्त आहे, पण तो सांगत नाही कृष्णा चल आता मला तुझं विश्वरूप बघायचंय, मला आत्ताच्या आत्ता दाखव. तो कसा बोलतो? नम्रपणे विनंती करतो. कसा म्हणतो? कृष्ण म्हणत नाही हे प्रभू, हे योगेश्वर, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे विश्वरूप पाहू शकतो तर कृपया
मला तुमचे असीम रूप दाखवा. म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमच्या आई बाबांकडे काही मागायचं असेल तर तुम्ही सुद्धा कसं बोलला पाहिजे तुमच्या आई बाबांकडे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला हे देऊ शकता का, असं. मग ते काही खेळणं असेल किंवा तुम्हाला सिनेमाला जायचं असेल किंवा हॉटेलमध्ये जायचं असेल किंवा कॅन्टीन मध्ये खायला जायचं असेल, जर तुम्हाला वाटत असेल तर कधीही बोलताना कृष्णाकडे सुद्धा समजा जर तुम्हाला काही मागायचं असेल, खरं म्हणजे त्याच्याकडे भक्तीशिवाय काहीही मागायचं नाही, पण जर मागायचं असेल तर कृष्णाला म्हणायचं, हे प्रभू, हे योगेश्वर, जर तुम्हाला वाटत असेल तरच कृपया करून मला अमुक अमुक गोष्ट द्या. लक्षात आलं का तुमच्या? हो माताजी. हो माताजी. हा, असं आपण विनंती करायची नेहमी. हो मग माताजी. आपण बघूया कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला. हरे कृष्ण. कृपा. हो माताजी. श्री भगवान वाच पश्चिमे पाच रूपानी शतशोथ सहस्रश नानाविधानी दिव्यानी नानावनानी स्तुतीनी च. भगवान म्हणाले, हे अर्जुन, हे पाच आता माझे ऐश्वर शेकडो आणि हजारो दिव्य आणि विविध रंगाचे स्वरूप पहा. हरे कृष्ण माताजी. आता इकडे कृष्ण काय म्हणाला, हो अर्जुन, मी तुला विश्वरूप दाखवतो. तू माझे ऐश्वर्य शेकडो आणि हजारो दिव्य आणि विविध रंगाचे स्वरूप पहा. म्हणजे तो सांगतो त्याचं विश्वरूप कसं दिसेल, ते दिव्य आहे आणि विविध रंगांचे ते स्वरूप आहे. इकडे बघितलं का तुम्ही, कितीतरी मुख दिसतायत, सगळे कृष्णच आहेत. दिसले इकडे कसे दात दिसतायत कृष्णाचे. आणि ब्रह्मदेव नमस्कार करतोय या विश्वरूपाला. बघितलं तुम्ही काय? माताजी, या विश्वरूपात किती तोंड आहेत कृष्णाला? असंख्य तोंड आहेत. बघूया ना आपल्याला कृष्ण आता काय सांगतोय. कृपा वाच. हो माताजी. पश्चादित्यान व सुनुत्रान श्रीवनो मरुसस्तथा बहुनरिष्ट पूर्वाणी पक्षांशयानी भारतः. हे भारत, बघ, तू येथे आदित्य, वासु, रुद्र, अश्विनी कुमार आणि इतर देवतांना वेगवेगळे रूप पहा. तू असे बरेच आश्चर्यकारक रूप बघ, जे यापूर्वी कोणी कधीही पाहिले किंवा ऐकले नाही. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण त्याला विश्वरूप दाखवतोय आणि सांगतोय, बघ, तुला माझ्यामध्ये सर्व काही दिसतील. सर्व आदित्य, वसु, रुद्र, अश्विनी कुमार आणि इतर देवतांचे रूप सुद्धा तुला दिसेल. आणि हे रूप आहे, हे तुझ्या अगोदर कोणीही बघितले नाही किंवा ऐकले सुद्धा नाहीये. इकडे बघितलं तुम्हाला कसं दिसतंय कृष्णाचं रूप. आणि या मुखामध्ये तुम्हाला दिसतंय सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखामध्ये चाललेली आहे, प्रवेश केलेले आहे. कृष्णाचे दात कसे करतायत, त्यांना खाऊन टाकतायत. कडाम कुडुम कडाम कुडुम जोरात आवाज येतोय. आणि कृष्णाच्या एका मुखातून आणि डोळ्यातून अग्नी बाहेर पडतोय. बघताय का तुम्ही? हे बघितलं? हो माताजी. हरे कृष्ण. हो माताजी. आता वाच कृपा. हो. हे कस जे कृत्सन्न प्रशांदय सचराचरम मम देह गुडा केश इच्छानंद्य दृष्टुमिच्छति. हे अर्जुना, तू जे पाहू इच्छिता ते या क्षणी माझ्या या शरीरात पहा. आपल्याला या पिढी आणि भविष्यात जे काही पाहण्याचे आहे ते हे विश्वरूप दाखवित आहे. येथे सर्व काही
एकाच ठिकाणी बदलू शकते. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतो, तुला काय बघायची इच्छा आहे ते सगळं बघ आता. आणि तुला जे काय बघायचंय की भविष्यात काय होणार आहे ते तुला हे विश्वरूप दाखवेल. आणि इकडे एकाच ठिकाणी तुला सगळं काही दिसू शकतं. आता कृष्ण का म्हणतोय तुला भविष्यात काय पाहायचंय ते बघ? कारण अर्जुनाला बघायचंय की आता युद्ध केल्यावर कोण जिंकणार. मग त्याला ती इच्छा झाल्यावर ते त्याला विश्वरूपामध्ये ते दिसतं. काय दिसतं की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखात चालली आहे, युद्ध संपलेलं आहे आणि सगळे दोन्हीकडचे जे सोल्जर्स आहेत, सैनिक आहेत, ती सगळे ठार झालेले आहेत आणि फक्त 5 पांडव तेवढेच जिवंत आहेत. हे कृष्णाला, हे अर्जुनाला दिसतं. आणि तुम्ही कधी कार्टून बघितलंय का किंवा एखादा जादूचं जिकडे अशी गोष्ट असते, तिकडे एक चेटकीण असते आणि तिच्याकडे असा मोठा क्रिस्टल बॉल असतो आणि तो क्रिस्टल बॉल ती अशी हलवते, एक मंत्र म्हणते आणि त्या क्रिस्टल बॉल मध्ये सगळं दिसतं. बघितलंय का तुम्ही असं कधी? हो माताजी, एक गोष्ट आहे ती. इतरांनी बघितलंय का? हो माताजी. श्रिया कार्टून मध्ये बघितलंय माताजी. बघितलंय ना? क्रिस्टल, अद्वैता, स्वराली. माताजी मी बघितलंय. हा, सेजल, समर्थ, साधवी. तर तुम्ही बघितलं का असं क्रिस्टल बॉल असतो आणि आपल्याला त्यात पुढे काय होणार आहे त्या गोष्टी दिसतात. तर इकडे पण हे विश्वरूप क्रिस्टल बॉल सारखंच आहे. कृष्ण अर्जुनाला सांगतो तुला काय बघायची इच्छा असेल ते तू बघू शकतो एकाच ठिकाणी. हरे कृष्ण. कृपा. न तुम हो माताजी. न तुमा शक्यसे दुष्टुमनेनेव शुचा ददामि ते शुचु पश्चिमे योगमेश्वरम. परंतु तुम्हाला या डोळ्यांनी पाहू शकत नाही म्हणून ती तुला दिव्य दृष्टी देत आहे. आता माझी योग्य ऐश्वर पहा. हरे कृष्ण. माताजी दिव्य दृष्टी काय असते सांगते. मग अर्जुनाला त्याच्या ज्या नेत्रांनी आहे त्याला कृष्ण बघायला येत नाहीये, ते विश्वरूप त्याला दिसत नाहीये. म्हणून कृष्ण काय करतो तो सांगतो की तुला तुझ्या डोळ्यांनी मी हे विश्वरूप बघता येणार नाही म्हणून मी तुला दिव्य दृष्टी देतो. आता तुम्ही मला सांगा की कृष्ण कोण आहे? परफेक्ट आहे की इम्परफेक्ट आहे? परफेक्ट. आणि आपण कोण आहोत? परफेक्ट की इम्परफेक्ट? इम्परफेक्ट. करेक्ट. मग जे इम्परफेक्ट आहे त्याला परफेक्ट दिसू शकेल का? नाही. कारण त्यांची विजन परफेक्ट नाहीये. इम्परफेक्ट लोकांची विजन इम्परफेक्टच असते. ते कसं आता तुम्हाला सांगते. आता तुम्ही आरशाशिवाय तुमच्या डोळ्यांनी तुमच्या भुवया तुम्हाला दिसतात का? नाही. नाही. लांबचा तर सुद्धाच खूप लांब आकाशात खूप उंच एक पक्षी उडतोय तर तुम्ही सांगू शकाल का की हा कुठला पक्षी आहे? गरुड आहे, काडकिस्सा आहे, सांगू शकाल का? जास्तीत जास्त काहीतरी उडताना दिसेल म्हणजे तरी पण इम्परफेक्टच आहे. बरं, तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला तुमची पाठ दिसू शकते का आरशाशिवाय? सांगा बरं. ऐकू येतोय ना आवाज? हो माताजी. मला सांगा तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला तुमची पाठ दिसते का? नाही दिसत. तर आपले डोळे कसे आहेत? आपली विजन कशी आहे? इम्परफेक्ट. तर जर परफेक्ट आपल्याला बघायचा असेल, परफेक्ट
पर्सन किंवा द सुप्रीम पर्सन, तर आपल्याला दिव्य दृष्टी लागते. म्हणून अर्जुन काय करतो, कृष्णाला दिव्य दृष्टी देतो आणि मग तो कृष्णाला बघू शकतो, कृष्णाचं विश्वरूप बघू शकतो. तर इकडे हा दिसतोय का, या माणसानी चष्मा घातल्यावर त्याला हे सगळं रूप दिसतंय, तोपर्यंत साध्या डोळ्यांनी त्याला हे काही दिसत नाहीये. म्हणजे आता हा माणूस आहे, त्याला काही दिसत नाहीये, पण आता जेव्हा चष्मा घातला तेव्हा त्याला हे सगळं दिसतंय, सगळं विश्वरूप दिसतंय. इकडे बघितलं, तोंडातून केवढी आग बाहेर पडते, दिसलंय का तुम्हाला? आता बघूया संजय काय म्हणतोय. संजय सांगतोय धृतराष्ट्राला. हरे कृष्ण. कृपा. माताजी तुम्ही म्हणत होता ना, तुम्ही उलटे म्हणले की अर्जुनाने कृष्णाला दिव्य दृष्टी दिली. चुकून म्हटलं, कृष्णाने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली. हो. जे उवाच इत्यर्जुन वासेवत्वा स्वरूपतिष्यामास आश्वासयामास च भीतिनेन उत्पन्न पुंसोमेव पुनहात्मान. संजय धृतराष्ट्राला म्हणाले, अर्जुनाने हे बोलल्यानंतर भगवान कृष्णाने वास्तविक चतुर्भुज रूप प्रकट केले आणि शेवटी भयभीत झालेल्या कृष्णाला 2 भुजाचे रूप प्रदर्शित करून धीर दिला. हरे कृष्ण. आता हे जे विश्वरूप आहे हे बघितलंय तुम्हाला. इकडे अर्जुन दिसतोय का? अर्जुन कसा दिसतोय हे मला कोणी सांगू शकेल? तो घाबरलेला आहे की तो खूप आनंदी आहे आणि तो हसतोय? तुम्हाला सेजल बोल. माताजी घाबरलेला आहे. हा सेजल तुझा हात वर आहे. आणि कोण बोलणार आहे? हृदयांशू. इतरांनी सांगा ना, मला हात वर करा. तुम्हाला म्यूट करता येत आहे ना? अनम्यूट होता है ना? रिया. बोल. माताजी तुमचा आवाज आता आवाज येतोय का माझा? माताजी तुम्ही बोला ना रिया, तेव्हा तुमचा आवाज रिया अशा. बर आता बोला. हा बोल रिया. खूप घाबरलेला. हा तो खूप घाबरलेला आहे, कारण त्याला काय दिसतंय, असंख्य मुख दिसताय. काही मुखातून आग बाहेर येते, काही मुखामध्ये अस्त्र शस्त्र आहेत आणि अगोदरच्या चित्रामध्ये दाखवलेलं काही मुखांमध्ये पूर्ण कौरव सेना प्रवेश करते आणि त्याचे मोठे मोठे दात आहेत. तर हे सगळं बघून अर्जुन खूप घाबरतो आणि मग कृष्णाला काय सांगतो की कृष्णा, आता मला तुझं विश्वरूप बघायचं नाही, मला तुझं सौम्य रूप बघायचंय. सौम्य रूप म्हणजे श्याम सुंदर रूप, ज्याच्यात त्याच्या मुकुटावर मोरपीस आहे, हातात बासरी आहे, हे मला रूप बघायचे. कारण अर्जुनाला काय लक्षात येतं की हे कृष्णाचं विश्वरूप आहे, पण माझा मित्र कसा आहे, त्याला 2 हात, 2 पाय, 2 डोळे आहे आणि तो मुकुट घालतो, मोरपीस घालतो आणि विश्वरूपाबरोबर मी मैत्री कशी करू? मी त्याच्याकडे काय बोलू? त्याच्याबरोबर कसा खेळू? त्याच्याबरोबर एकत्र बसून जेवू कसा मी? मला माझा मित्र आवडतो. म्हणून तो कृष्णाला सांगतो, घाबरतो आणि सांगतो, कृष्णा, मला तुझ्या 2 भुजांचं जे रूप आहे, भुजा म्हणजे हात, तेच रूप तू मला दाखव. हरे कृष्ण.
कृपा माताजी सेजल वाचनात जाते. वाचायचं आहे का? हो हो. माताजी. बरं वाच सेजल. देवतांना सुद्धा कृष्णाचे हे रूप पाहण्याची संधी मिळत नाही. अर्जुनाला हे बघायला मिळालं कारण तो अत्यंत शुद्ध भक्त आहे. म्हणजे कृष्णाने सांगितलंय की माझं रूप जर कोणाला बघायचं असेल, असं नाही की देव देवता स्वर्गात राहतात म्हणून त्याला बघायला येतं, असं नाही. जो माझा शुद्ध भक्त असतो त्यालाच फक्त माझं हे जे रूप आहे ते बघायला मिळतं, इतर कोणाला नाही. हरे कृष्ण. भक्त्यात्मनया शक्य अहमे. हो माताजी. भक्त्यात्मनया शक्य अहमेव वन्दितो जनः ज्ञातु दृष्टु च तत्त्वेन प्रवेष्टु च परन्तपः. हे अर्जुना, केवळ अनन्य भक्तीद्वारेच मी तुमच्या समोर ज्या स्वरूपात उभा आहे त्यास समजणे शक्य आहे आणि या प्रकारे मला समोरासमोर पाहिले जाऊ शकते. फक्त या पद्धतीने तुला माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करणे शक्य आहे. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलंय की केवळ अनन्य भक्तीद्वारेच मी तुझ्या समोर ज्या स्वरूपात उभा आहे त्यास समजणे शक्य आहे. म्हणजे कृष्ण काय सांगतो, जर तुम्हाला बघायचं असेल, माझं रूप बघायचं असेल, 2 भुजा, 2 हात, 2 डोळे, सुंदर मुकुट, मोरपीस, तर तुम्हाला माझी अनन्य भक्ती करायला आवडेल. अनन्य म्हणजे 2 शब्द आहेत, अन आणि अन्य. अन म्हणजे नो, अन्य म्हणजे अदर, म्हणजे नो अदर भक्ती, फक्त कृष्ण भक्ती. इतर कुठल्याही देवदेवतांची भक्ती करायची नाही. भक्ती करायची नाही म्हणजे काय, आपण काय पूजा नाही करायची, त्यांच्या मंदिरात नाही जायचं, असं नाही जायचं. आपण त्यांच्या मंदिरात जायचं, त्यांना नमस्कार करायचा, पण आपण प्रार्थना कोणाची करायची, फक्त कृष्णाची करायची. जप कोणाचा करायचा, फक्त कृष्णाचा करायचा. आलं तुमच्या लक्षात? मग तुम्ही दुसऱ्या कुठल्याही मंदिरात गेला तर तिकडे तुम्ही बसून हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे याच मंत्राचा जप करायचा. समजलं का तुम्हाला? माताजी. हो माताजी. हो माताजी. कृपा हो माताजी. भगवान श्री कृष्णाकडे अखंड भक्ती सेवा कशी सुरू करावी? आता आपण रोज श्री कृष्णाची भक्ती कशी करावी, तर आपण सकाळी लवकर उठायचं बरं का. इकडे 5 ते 6 दिलेलं आहे. 5 ते 6 उठून रोज जप करायचा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग आता हा शेवटचा आहे वाटतं श्लोक, वाच. हो माताजी. मत कर्म कुर्म मत परम मत भक्तः निर्वीर सर्वभूतेषु यतमामेति पांडवः. हे अर्जुन, जो व्यक्ती सकाम कर्म आणि चक्रवादांच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीने संलग्न होतो, जो माझ्यासाठी कर्म करतो, तो मला जीवनाचे अध्ययन मानतो आणि जो सर्व जीवांशी मैत्रीने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त करतो. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला काय सांगतो, त्याला काही गोष्टी आवडत नाही. कुठल्या गोष्टी आवडत नाही? सकाम कर्म. म्हणजे आपण कृष्णाला सांगायचं की कृष्णा
मी तुझा जप करतो, पण जप केल्यावर मला पण काहीतरी पाहिजे, मला खूप पैसे पाहिजेत किंवा मला चांगली तब्येत पाहिजे, म्हणजे जप करायचं पण काहीतरी आपण मागायचं, त्याला म्हणतात सकाम कर्म. कृष्णाला आवडत नाही. आणि तर्कवाद, तर्कवाद म्हणजे काय, ज्ञानी लोक असतात ते खूप पुस्तकं वाचतात आणि पुस्तकं वाचल्यावर ते तर्क करतात की कृष्ण असा नाही, कृष्ण असा नाही, कृष्ण असा नाही, पण कृष्ण कसा आहे ते सांगत नाही, तर तेही लोक आवडत नाही. मग कृष्णाला कुठले भक्त आवडतात, जे कृष्णासाठीच कर्म करतात. बरं, म्हणजे जे भगवद्गीता चा प्रसार करतात, भगवद्गीतांच्या पुस्तकांसाठी ते दान करतात किंवा आपल्या मित्र मैत्रिणींना सांगतात की तुम्ही भगवद्गीता ऐकायला या, किंवा जे सर्व जीवांशी मैत्रीने वागतात, म्हणजे प्रेमाने सर्वांबरोबर वागायचं, कधीही कोणाशी भांडायचं नाही. मग जो असा भक्त असतो, जो कृष्णासाठी कर्म करतो, जो त्याला जीवनाचे ध्येय मानतो, कृष्णाला जीवनाचे ध्येय मानतो आणि सर्व जीवांशी मैत्रीने वागतो, कोणाशी भांडत नाही, तो निश्चितपणे कृष्णाला प्राप्त होतो. तर आता इकडे ज्याप्रमाणे शिल प्रभुपाद त्यांनी कर्म कोणासाठी केली बरं मला सांगा, कृष्णासाठी. त्यांनी जगभरात केवढी मोठी मोठी मंदिरं उभारली, तर ती जी मंदिरं उभारली ती कोणासाठी उभारली, त्यांनी कृष्णासाठी उभारली. आणि त्यांच्या जीवनाचे ध्येय काय होते की त्यांना सर्व पृथ्वीवर सर्व लोकांनी हरे कृष्ण मंत्राचा जप करायला हवा होता. त्यांना सगळ्या लोकांनी कृष्णाचा मंत्र म्हणायला पाहिजे, भगवद्गीता वाचायला पाहिजे, हा त्यांचा ध्येय होता. आणि जो फक्त सर्व जीवांशी मैत्रीने वागतो, म्हणजे जो असं नाही की फक्त माणसाशीच मैत्रीने वागलं पाहिजे, कुत्रा मांजर कुठलाही प्राणी असेल त्याच्याशी सुद्धा आपण मैत्रीने वागायचं, कुठल्याही प्राण्याला मारायचं नाही. तर असा जो भक्त असतो तो कृष्णाला खूप आवडतो. आता जेव्हा आपण कृष्णाची भक्ती करतो तेव्हा काय केलं पाहिजे, आपण आपल्या मोबाईल फोन आहे, आपण इतर गेम्स वगैरे खेळायचे नाही. जेव्हा आपण जप करतो तेव्हा आपलं मन फक्त जपामध्ये कृष्णाच्या नामामध्ये ठेवले, आपलं मन फक्त कृष्ण नामामध्ये ठेवले पाहिजे, इतर कुठेही नाही. तर आज आपण काय काय केलं, आज आपण बघितलं की अर्जुनाने विनंती केली कृष्णाकडे की मला तुझं विश्वरूप दाखव, आणि मग कृष्णाने त्याला विश्वरूप दाखवलं. मग अर्जुनाला काय वाटलं, तो घाबरला आणि घाबरल्यावर परत त्यांनी कृष्णाकडे विनंती केली की मला हे तुझं विश्वरूप बघायचं नाही, मला तुझं सौम्य रूप बघायचंय. आणि मग कृष्णाने त्याला सौम्य रूप दाखवलं आणि त्याला सांगितलं की शुद्ध भक्ती कशी करायची आणि त्याला कुठला भक्त खूप आवडतो हे पण सांगितलं, आणि कुठले भक्त आवडत नाही, जे सकाम कर्म करतात ते आवडत नाहीत कृष्णाला, आणि जे तर्कवादी असतात ते पण कृष्णाला आवडत नाही. तर आता तुम्हाला आवडला का हा अध्याय? हो माताजी. मग काही प्रश्न आहेत का तुम्हाला? हो माताजी. मी पहिल्यांदा, बरं मी आता पहिले तुमचे प्रश्न घेते, विचारा.
माताजी मला प्रश्न नाही, मला काहीतरी दाखवायची. दाखव. अरे वा, छान काढलंय ग ड्रॉइंग कृष्णाचं. खूप छान आहे. आणि जरा वर कर, मला पूर्ण बघू दे. छान आहे, सुंदर काढलंयस. हसतोय व कृष्ण. आणि इतरांना काय सेजल? काय माताजी? तुला काही प्रश्न आहे का? नाही. बरं, मग आणि कोणाला काही आहेत प्रश्न? छान आहे समृद्धी. बरं, आहेत का काही प्रश्न? तर मी आता तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मला त्याची उत्तरं देणार का? हो माताजी. बरं, भगवद्गीतेचे 5 विषय कोणते? प्रकृती, काळ, कर्म आणि काळ. बरं, परत एकदा सांग बरं मला. कर्म, काळ, कर्म, पाप. नाही, तुम्हाला शिकवलंय का? ईश्वर शिकवलंय की नाही? नाही. बरं, मग सगळ्यांनी त्यांचे व्हिडिओ ऑन करा. मी शिकवणार आहे, तुम्हाला ऍक्टिव्हिटी घेणार आहे. शिकवलंय माताजी. सर्वांनी व्हिडिओ ऑन करा. शिकवलंय माताजी. श्रिया, आर्य. बरं, भगवद्गीतेचे 5 विषय कोणते? ईश्वर, असं करा, ईश्वर, जीव, प्रकृती, ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. आलं लक्षात? आता परत आपण करूया. ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. हे 5 विषय झाले. आता पुढचा प्रश्न बघूया. ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म, हे 5. एकच प्रश्न होता. आता आपण रोज न चुकता या मंत्राचा जप करायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे. झालं. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? हरे राम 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 हरे हरे. माताजी, मी श्लोक म्हणू का? हा, म्हण ना. पहिला श्लोक. म्हण. धृतराष्ट्र वाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हरे. छान म्हंटलस. आता आणि कोणाला म्हणायचंय का काही? श्रिया, माताजी, मी म्हणू का? म्हण. मन्मना भव भक्त मज्जाजी मानमस्कुरु मामे वैश्यसी महात्मा नमः मत्परायणः. माताजी, मी पहिला अध्याय म्हटला, पहिला श्लोक म्हणू का? हा, म्हण. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हरे कृष्ण. यदा यदा हि
व्हेरी गुड. विनाशाय शत्रुताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. व्हेरी गुड. छान. मामका पांडवाचैव किम कुर्वत सज्जया. छान छान. माताजी मी पहिल्या अध्यायामधला 4था श्लोक बोलू का? कोण बोलतय? सेजल का? बोल. हो. हे चालू कर ना व्हिडिओ.